गुड मॉर्निंग मित्रांनो, पवन टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये आपलं स्वागत आहे। आज 31 डिसेंबर वर्षाचा शेवटचा दिवस आहे। तर आज आपण इथं आपल्या एरियामध्ये पार्टी करणार आहोत। तर चला मग आपण बोन फायर करणार आहोत। तर मग त्याची तयारी करतोय। आपले फ्रेंड सर्कल पण येणार आहेत, तर बघूया कशी तयारी करायची। हा जो परिसर आहे त्या परिसर मध्ये आपण तयारी करूया। कसं कसं डोकं चालतंय ते बघू, त्या पद्धतीने करूया तयारी बोन फायरची। या साइडला बैठक करूया। आता झाडून वगैरे साफ करू। गवत काढलं गेलं सकाळी, बारीक गवत काही काढणार नाहीये। इकडे बघ। हे बघा, माझे भाचे दोन्ही भाचे पण मला खूप मदत करू लागत आहे। सर्व प्लॉट साफ करायला मदत करू लागली त्यांनी। चुप।
हे बघा माझे गोंडच भाचे कसे मदत करताय. प्लॉट मधले दगड वेचतायत की जेणेकरून आम्हाला रात्री पायाला टोचायला नको. बघा परिसर सर्व स्वच्छ करण्यात आलाय आता. हे बघा भाचे काम करून करून थकले. आता फायनली त्यांना इडलीवाले भाऊ आले आमचे, तर इडली आणि वडा घेणार आहोत. वडा इडली बस. खुश का? यांच्याकडनं नेहमी आम्ही इडली वगैरे घेतो. यांची इडली खूप छान असते, रेट पण रिजनेबल आहे आणि टेस्टला पण खूप छान आहे. चलो भाई आते फिर. पूर्ण पातेलं भरून इडली, वडा, डाळ वडा, इकडे सांबार असतो, ही चटणी त्यांची एकदम छान. चलो फिर मिलेंगे. आज आम्ही पार्टी करणार आहोत. या आमच्या पार्टीला सर्वजण. मजा करू, डान्स करू, शेकोटी करू, बनपाय करू, टेंट लावू. ह्या पद्धतीने आपण तयारी केली. समोर टेंट आणि त्याच्या आजूबाजूनी बसायला ही जागा आणि मध्यभागी आपण शेकोटी करूया. फायनली आमचे नवसाचे लाडक्याचे मोडकाचे काय असतील नसतील ते सर्व नवस केलेले मित्र आलेले. ही पूर्ण फॅमिली आली मित्राची. देवाला जेवढे नवस करावं नाही लागत तेवढे या मित्राला करावं लागतं. फायनली आम्ही चिकन घ्यायला आलोय आणि 2 किलो चिकन घेतलं. वहिनी साहेब असे कांदा चिरतायत की त्यांना माहेरची आठवण येऊन रडू आलं डायरेक्ट. फायनली आता आम्ही चूल पेटवलेली चिकन करण्यासाठी. आता पोळ्या सुरू झाल्या आमच्या. आमच्या वहिनी साहेब लाटतायत, ज्योत्स्ना साहेब भाजतायत, गौरांग दादा चूल पेटवतोय आणि बघा किती छान पोळ्या करताय.
आणि हे बाकीचे चिल्ले पिल्ले बघा, हे मोबाईल मध्ये बसले. हे बघा, हे 1 2 3 चेहरे दाखवा रे. ते मोबाईल घेऊन बसले. आणि आमचे शामराव सुद्धा मोबाईल मध्येच बसलेत. तिकडे सर्वजण पोळ्यांची तयारी करता, आम्ही इथं पनीर फ्राय करतोय. वेपर्स पार्टी चालू केली तुम्ही? अरे बापरे, कॅडबरी कुठे गेली? अरे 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 रुको जरा, सबको ले दो. ऐसा कैसा होता है क्या? ये देखो जीप. अरे भैया, अरे अरे कसे तुटले सर्व? अरे उनको भी देने दो. लगाओ तुम्ही. तयार होऊन आली आहे, मस्त खुर्ची टाकून मॅडम बसल्या आहेत. खूप वर्षानंतरला मॅडमचं फील येत असेल खुर्चीवर बसून. भाजी तर नाही झाली अजून, शिजते. ज्योत्स्ना मॅडम पण आमच्या ड्रेस चेंज करून आलेलं दिसतंय. पांढरा भात टाकायचा नाही किंवा गाजरचा हलवा. आता आपलं होतंय, काय करताय आता?
बटर पनीर. आता आई म्हणतील परमिशन दिले म्हणून पुरे किटली नका संपू. अरे बापरे, ग्रेव्ही जास्त होणार आहे बहुतेक. मटार पनीरची भाजी. लॉलीपॉप, माझ्या मुग्धाच्या भाषेमध्ये तंगडी. मला फक्त भाजी दे. पनीर हे बघा आपण पोळ्या किती केल्या. दादा 30 फिंगर असतात. एवढ्या पोळ्या पाहून हॉटेलचीच फिलिंग आली. हे बघ 30 बोट असतात. हे बघा आमची माकडिंग कशी वरती जाऊन बसली. ए माकडिंग हाय, मजा येते का? ए पिल्लू, श्याम काकाचा खांदा दुखेल. हे आले मटार आणि बटाटे, म्हणजे आपली ट्रिपल भाजी होणार आहे. मटार बटाटे आणि पनीर. आलू मटार पनीर मिक्स ट्रिप्सी भाजी. गाजरचा हलवा रेडी. कोथिंबीरच्या वड्या रेडी. फायनली चिकन वाली पार्टी बसलेली जेवण्यासाठी. सर्वात पहिला नंबर मम्मीचा. आणि इकडे ही पंगत बसली बघा. आणि आमची तंगडीवाली मॅडम, आम्हाला तंगडी खूप आवडते. वरती बघ. हे आमचे पण तंगडीवाले महाराज गौरांग दादा, भाचे साहेब. सोनू, आमचं सोनू जो आहे कलेजावाला, आणि हा पण तंगडीवाला. चला बसा, घ्या देवाचं नाव, करा सुरू. फायनली भाजी शिजत आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण पनीर टाकणार आहोत. पनीर आपण फ्राय केलेलं आहे. फायनली आपली पनीरची भाजी पण रेडी, 5 मिनिटात होऊन जाईल. पाटील मॅडम, आरामात उद्या, आरामात उद्या. फायनली श्यामराव बसले जेवायला. हे तंगडीवाले मेंबर आहेत. फायनली वहिनींनी जेवायला दिलंय.
ताट भरून जेवण करूया मस्तपैकी. चुलीवरचं सर्व जेवण आहे. सर्व जेवण हे चुलीवर केलेलं आहे. हे आपल्याला फायनली आमच्या अर्धांगिनी धर्मपत्नी ह्या जेवायला बसलेल्या आहेत. ओ मॅडम बसल्या का जेवायला? बसल्या. ओ पाटलीन मग आज पनीर आणणार? तंगडी नाही? तंगडी का बरं नाही? अगं मामा रागवतील मला. वहिनी तुम्ही पण तंगडी नाही आज? आज का बरं व्हेज? उपवास? कसले उपवास? नवरागण चांगला भेटलाय ना. चला मित्रांनो, फायनली आता करूया जेवण आपण. नंतर वाईस करून द्या. हॅलो. चला तर मग फायनली आपल्या 31 डिसेंबरची पार्टी ही सक्सेसफुली झालेली आहे. पार्टी संपली आहे. आता आपण आलोय सर्वजण घरामध्ये. तर याच पद्धतीने 2024 हे संपलेलं आहे आणि आपण आता नवीन इयर मध्ये स्वागत आहे आपलं सर्वांचं 2025 मध्ये. तसं गाईज सर्वांना हॅपी न्यू इयर. चला तर मग जाऊया 2025 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.